पहा विद्यार्थी मित्रांनो, या उतारावरील हे आपल्याला तीन प्रश्न सोडवायचे आहेत। पहिला प्रश्न आहे, वरील उतारात पुढारी किंवा नेता या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द आलेला आहे। पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक स्वामी, पर्याय क्रमांक दोन राजपुत्र, पर्याय क्रमांक तीन अनुयायी आणि पर्याय क्रमांक चार महानुभाव। हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे विरुद्धार्थी शब्दाचं भांडार असणं खूप गरजेचं आहे। पुढारी किंवा नेता याचा अर्थ आपल्याला माहित पाहिजे। पुढारी कोणाला म्हणायचं तर पुढे चालणारा, नेतृत्व करणारा, त्याला पुढारी किंवा नेता म्हणतो। मग आता आपण त्यामध्ये पर्यायाचं पर्यायमधील उत्तर पाहू। स्वामी या शब्दाचा अर्थ आहे मालक, राजपुत्र या शब्दाचा अर्थ आहे राजाचा मुलगा, अनुयायी, अनुयायी म्हणजे शिष्य किंवा एखाद्या नेतृत्वाच्या मागे मागे चालणारा, त्याचं नेतृत्व स्वीकारणारा, याला अनुयायी म्हणतात। आणि महानुभाव म्हणजे महापुरुष, म्हणजेच पुढारी म्हणजे पुढे चालणारा, नेतृत्व करणारा, त्याच्या विरुद्धार्थी शब्दाचा अर्थ अनुयायी म्हणजे त्याच्या त्या नेतृत्वाला स्वीकारून मागे मागे चालणारा। म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे। पुढील प्रश्न आहे, श्री चक्रधर स्वामींच्या आठवणींचा संग्रह असलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे। तर हा खूप सोपा प्रश्न आहे। आपल्या उतारावरील शेवटच्या दोन ओळींचा जर आपण बारकाईने वाचन केलं तर त्यामध्ये आपल्याला उत्तर दिसून येईल। त्यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लीळा चरित्र। त्यानंतर पुढील प्रश्न आहे, श्री चक्रधर स्वामींचा जन्म कोणत्या राज्यात झाला। हा प्रश्न देखील खूपच सोपा आहे। आपण उतार्याचं पहिल्या दोन ओळींमध्ये जर अचूक वाचन केलं तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की श्री चक्रधर स्वामी मूळ गुजरातमधील, याचाच अर्थ मूळ गुजरातमधील म्हणजेच त्यांचा जन्म गुजरात नावाच्या राज्यामध्ये झालेला आहे। आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक।